बोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार, मी सौ शुभलक्ष्मी अभिषेक सासवडकर. मी पुण्याला असते. आज मी सौ मनीषा अभ्यंकर लिखित रामकृष्ण विवेकानंद गुरुशिष्य संबंध या पुस्तकावर अभिवाचन करणार आहे. श्रीरामकृष्णांनी विवेकानंदांची केलेली जडणघडण. श्रीरामकृष्ण भक्तांचा भक्त संवाद. श्रीरामकृष्णांकडे गृहस्थ भक्त, युवक, विद्वान, पंडित अशा सर्व स्तरातील मंडळी येत असत. भक्तांबरोबर श्रीरामकृष्ण सहज संभाषण करत असत. सर्वसामान्य लोकांना ईश्वराच्या उपासनेचा मार्ग समजावून सांगत असत. त्या बोलण्याला विद्वत जडतेचा स्पर्श नसे. भक्तांच्या प्रश्नांना ते उत्तरे देत असत. पण लोकोपदेशाची भूमिका त्यांनी कधीही घेतली नाही. पुन्हा त्यांच्या बोलण्याला स्वानुभवाचा आधार असे. केवळ ग्रंथगीत सिद्धांत सांगण्यासाठी विद्वत्ता प्रचूर भाषण करणे वेगळे व साध्या शब्दात स्वानुभवाच्या आधारावर तत्वविशद करणे वेगळे. त्यांचे बोलणे हे सहज बोलणे, हितोपदेश अशा थाटाचे असे. त्यामुळे भक्त श्रोत्यावर त्याचा तत्काळ परिणाम होत असे. त्यांच्या बोलण्यात अहंकाराचे नाव नव्हते. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा त्या ब्रह्ममयीच्या इच्छेत एकरूप झाल्या होत्या. त्यामुळे आपण ज्ञानी असा त्यांचा भाव नसे. लोकोपदेशासाठी जसा शंकराचार्यांनी ज्ञानाचा मी बाळगला होता, तसाच त्यांनीही लोकोपदेशासाठी ज्ञानाचा अहम ठेवला होता. त्यामुळेच त्यांचे स्वार्थाचा गंध नसलेले बोलणे ऐकण्यास सर्व थरातील लोक येत असत. श्रीरामकृष्णांचे भक्तगणांशी होत असलेले संवाद नरेंद्रनाथ ऐकत असत. कधी त्यात सहभागी होत असत. लौकिकार्थाने दुसऱ्या इयत्तेपर्यंत शिक्षण झालेल्या श्रीरामकृष्णांच्या मुखातून वेद, उपनिषदे, गीता यातील तत्वसिद्धांत सहज बाहेर पडत असत. नाना गोष्टी, उदाहरणे यांच्या सहाय्याने ते तात्विक सिद्धांत भक्तांना समजावून सांगण्याचे त्यांचे कसब अजबच होते. ते ग्रंथगत सिद्धांत जसे स्पष्ट करून सांगत, तसेच ते सिद्धांत व्यवहारात कसे आणावेत त्याचाही उपदेश करत असत. तत्वसिद्धांत जर व्यवहारात रोजच्या जीवनात आचरणात येत नसतील तर त्यांचे मूल्य शून्यवत ठरते. ती केवळ पोपटपंची ठरते आणि त्या उपदेशांचा लोकांवर परिणामही होत नाही. श्रीरामकृष्णांच्या भक्तांबरोबर होणाऱ्या संवादामधूनच नरेंद्रनाथ शिकत असतच. पण त्याचबरोबर श्रीरामकृष्ण आपल्या अंतरंगी भक्तांना एकांतातही उपदेश करत असत. अंतरंगी भक्तांशी बोलताना जवळपास कोणी गृहस्थ भक्त नाही याची काळजी घेत असत. या भक्तांना त्यांनी एकांतात काय उपदेश केला असावा हे जाणण्याचे कोणतेही साधन उपलब्ध नाही. पण मास्तर महाशयांनी शब्दबद्ध केलेल्या वचनामृतातून आपण त्यांनी नरेंद्रनाथांना केलेल्या उपदेशाचे मर्म जाणू शकतो. श्रीरामकृष्णांनी केलेला उपदेश, त्यांची नरेंद्रनाथांवर असणारी बारीक नजर, त्यांनी केलेल्या जडणघडणीतून नरेंद्रनाथांचे त्यांच्याशी असणारे सर्व तात्विक मतभेद मावळून त्यांची विवेकानंद पदवीपर्यंत वाटचाल झालेली आहे. श्रीरामकृष्णांनी नरेंद्रनाथांना केलेला उपदेश. तुम्ही देव पाहिला आहे का? ह्या प्रश्नाला ठामपणे होकारार्थी उत्तर श्रीरामकृष्णांनी दिल्यामुळेच नरेंद्रनाथ श्रीरामकृष्णांकडे वरचेवर येऊ लागले. ते सर्व भक्तांना सांगत असत
की याची देही याची डोळा ईश्वर प्राप्ती करून घेणे हेच तर मनुष्य जन्माचे ध्येय, आणि हा ईश्वर तरी कोण? श्रीरामकृष्ण सांगत की वेदांत्याचे जे ब्रह्म तीच त्यांची काली माता. काली म्हणजेच ब्रह्म, ब्रह्म निर्गुण, निराकार. सामान्य माणूस निराकाराची कल्पना कशी करू शकणार? म्हणूनच सगुण रूपांची आराधना, सगुणाची भक्ती म्हणजे ओघानेच मूर्ती पूजेसाठी षोडशोपचारे या गोष्टी आल्याच. पण बाह्य उपचारापेक्षा भाव महत्त्वाचा, आणि या भावामुळेच भक्ताला मूर्ती ही मातीची दिसत नाही तर चिन्मयी दिसते. ईश्वर तर वाङ्मयाच्या भक्तीत, तेव्हा तो वेदांत शास्त्रे वाचून तर्कविचार करून लाभणार नाही. वेदांनी केवळ सूचन केलेले असते. तो एकच आहे, फक्त नावे अनेक. कोणी राम म्हणेल तर कोणी कृष्ण म्हणेल, तर कोणी आकाशातील तो पिता म्हणेल. नावे अनेक झाली म्हणून तो अनेक होईल का? भक्तांबरोबर संभाषणाच्या ओघात कितीतरी गोष्टी निघत असत. श्रीरामकृष्ण तात्विक सिद्धांताचे जसे स्पष्टीकरण करीत असेत, व्यावहारिक पातळीवर पण मार्गदर्शन करीत असत. एकदा नरेंद्रांनी सांगितले की घराशेजारी असणाऱ्या गिरणीच्या भोंग्यामुळे आपले मन एकाग्र होत नाही. त्यावर लगेच रामकृष्ण उत्तरले, त्या कर्कश आवाजावरच का बरं मन केंद्रित करत नाहीस? कारण मन एकाग्र करणे महत्त्वाचे. ते एकाग्र होण्यात ज्याचा अडथळा येत होता त्याचाच त्यांनी साधन म्हणून उपयोग करण्यास सांगितले. ध्यान करताना शरीराचा विसर पडण्यासाठी त्यांनी नरेंद्राच्या 2 भुवयांमध्ये अंगठ्यांनी टोचले व तिथे मन केंद्रित करण्यास सांगितले. सिद्धांताच्या व्यवहारात उपयोग करताना तारतम्य हवे. अद्वैत सिद्धांताप्रमाणे सर्व मग नारायण रूप आहे ही गोष्ट तर खरीच, पण म्हणून हत्ती पिसाळलेला आहे, बाजूला व्हा असे माहूत ओरडून सांगत असताना हत्ती तरी नारायणच ना असा विचार करून त्याच्या वाटेतच उभे राहणे म्हणजे प्राणांची गाठ. अशा वेळी माहूत नारायणाचे ऐकायला हवे, आणि माहूत नारायणाची गोष्ट सांगून तात्विक सिद्धांताचा एकांतिक अर्थ न घेता त्याचा व्यवहारात उपयोग कसा करावा ते रामकृष्ण सांगत असत. जगामध्ये सृष्ट आणि दुष्ट दोन्ही प्रकृतीची माणसे असतात. दुर्जनांशी संबंध पदोपदी येत असतो. श्रीरामकृष्ण गुरुपदेश घेतलेल्या सापाची गोष्ट सांगून म्हणत की दुर्जनांवर सापासारखा फक्त फणा काढावा व आपले रक्षण करावे व आपला मार्ग शांतपणे आक्रमावा. त्याच्याकडून आपल्याला त्रास होऊ नये याची आपण सावधगिरी बाळगायला हवी. हाती चले अपनी चाल, कुत्ते भौके हजार असे सांगून त्यांनी नरेंद्रांना विचारले, तुझी जर कोणी निंदा केली तर तू काय समजशील? नरेंद्रनाथांनी उत्तर दिले, कुत्री भुंकत आहे असे समजेन. श्री रामकृष्ण लगेच म्हणाले, इतक्या दूरवर नको हं जायला. भावार्थ असा की अशी कठोर प्रतिक्रिया नको. लोकांच्या टीकेकडे दुर्लक्ष करावे, पण अंतरात मात्र त्यांच्याबद्दलही प्रेमच असावे. श्रीरामकृष्ण म्हणजे चालते बोलते विद्यापीठ. आपल्या भक्त मंडळींच्या बारीक सारीक शंकांचे ते यथायोग्य निरसन करीत असत. शिष्यांबद्दल गौरवाचे उद्गार काढून त्यांना प्रोत्साहन देत असत. नरेंद्रनाथांनी बनवलेला पदार्थ, अधरसेनांकडील प्रसाद ते विना संकोच खात. तेथे ते जातीपातींची बंधने पाळत नसत. त्यांच्या मते सर्व भक्त एकाच जातीचे असतात. नरेंद्रनाथांकडे ते आपल्या सर्व युवक भक्तांचा नेता अशा दृष्टिकोनातून पाहत असत. त्यांच्या हातून पुढे लोकोपदेशाचे फार मोठे कार्य घडणार आहे हे त्यांनी अंतर्ज्ञानाने जाणले होते. नमस्कार. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाइट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.